नमस्ते सर, आपला परिचय करून द्यायचा आहे. आपण कुठून आहात, आपले कोच कोण आहात आणि आपण किती दिवसापासून आपल्या फॅमिलीशी जॉईन आहात सर? सर, माझं नाव मारुती बाळूजी लुटे आहे. मी यवतमाळ जिल्ह्यातून आहे, सोंदावी येथून आहे. आणि माझे कोच आहे आज ज्यांनी वर्कआउट गाईड केलेले आहे असे श्री सेवक रुडे सर आहेत. येस येस, खूप ग्रेट असे कोच आहेत सर, ते खूप एनर्जेटिक कोच आहेत. आणि मी या फॅमिलीशी जॉईन होऊन जवळपास 4 महिने झाले सर. ओके सर, या फॅमिलीशी जॉईन होण्यापूर्वी आपल्याला कोणकोणते डिसऑर्डर होते सर? सर, माझं वजन खूप वाढलेलं होतं आणि पोटाचा घेर सुद्धा खूप वाढलेला होता. त्यामुळं मी या फॅमिलीशी जॉईन झालो आणि मला या 4 महिन्यामध्ये खूप फायदा झाला. तर या फॅमिलीला जॉईन होण्यापूर्वी आपलं वजन आणि उंची काय होती सर? जेव्हा मी या फॅमिलीशी जॉईन होण्यापूर्वी माझं वेट होतं 98 kg आणि आता आज रोजी माझं वेट आहे 78 kg आहे. जवळपास अमेझिंग असा रिझल्ट आहे सर. 4 महिन्यामध्ये 20 किलोचा फॅट लॉस केलेला आहे सर आपण. हो सर. खूप छान सर. तर आता यामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो सर 4 महिन्यानंतर? 4 महिन्यानंतर बरेचसे माझ्यामधले जे डिसऑर्डर आहेत ते पूर्णपणे नाहीसे झाले आहेत. मी 1 किलोमीटर जरी चाललं तरी मला जो घाम येत होता, चालताना दम येत होता, तो सुद्धा पूर्णपणे नष्ट झालेला आहे. आणि वाकून जेव्हा काम करत होतो तेव्हा माझी कंबर थोडीशी दुखत होती आणि शरीर जड वाटत होतं, सुस्त वाटत होतं. एक प्रकारे आळस माझ्यामध्ये निर्माण झालेला होता, तो पण पूर्णपणे कमी झालेला आहे. खूप छान सर. 4 महिन्यामध्ये 20 किलोचा फॅट लॉस करून आपण आरोग्य आणि हेल्दी आयुष्य जगत आहात, त्याबद्दल आपलं अभिनंदन सर. याचं सर्व श्रेय कुणाला द्याल सर आपण? याचं सर्व श्रेय मी श्री सेवक रुडे सर, श्री दिनेश बांगर सर, बांगर मॅडम आणि रॉयल फिटनेस फॅमिली या सर्वांना श्रेय देतो याचं. ओके सर, खूप छान सर. आपण या 4 महिन्यापासून आपला सकस संतुलित आहार घेतात आणि फॅमिलीशी जोडून आहात आणि तसेच आपल्या कोचचं वेळोवेळी मार्गदर्शन घेतात, त्यामुळे आपल्यामध्ये त्या अनोखा बदल झालेला आहे, तो वाखाणण्याजोगा आहे सर. आणि आपण या फॅमिलीतील लोकांना काय संदेश देऊ इच्छिता सर? संदेश हा की नेहमी सातत्य ठेवा. सातत्य ठेवल्यामुळे आपला जो रिझल्ट आहे तो 100% पॉझिटिव्ह येणारच. त्यामुळे याच्यामध्ये खंड पडू देऊ नका, आहारामध्ये खंड पडू देऊ नका, सातत्य ठेवा. बस एवढा संदेश मी देऊ इच्छितो. आणि निरोगी राहा. खूप छान सर. सर्वात महत्वाचं निरोगी राहणं महत्वाचं आहे. निरोगी असाल तर सर्व काय आहे. खूप पैसा आहे पण निरोगी नसाल तर त्या पैशाचा आपण उपभोग घेऊ शकत नाही, बरोबर? येस. आणि तुमच्या 4 महिन्यातील बदल खूपच वाखाणण्याजोगे आहे सर. ज्याप्रमाणे आपण दुसऱ्याकडून आरोग्य घेतलं सेवक रुडे सराकडून, म्हणजे ज्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं, तसंच मार्गदर्शन आपण दुसऱ्यांनाही करायचं आहे, दुसऱ्यांनाही आरोग्य देण्याचं कार्य करत राहायचं आहे. तर या फॅमिलीशी आपण किती दिवसापर्यंत जॉईन होऊन राहू इच्छिता सर? सर, कायमचा मी राहणार सर. या फॅमिलीला तर मी आता सोडणारच नाही, कारण माझ्यामधले जे डिसऑर्डर आहे पूर्णपणे नाहीसे झालेले आहे. आणि एवढा फायदा जर होत असेल किंवा फॅमिली एवढी माझ्यावर जर जशी आपली फॅमिली आपल्यावर हे करते, एक प्रकारे प्रेम करते, तशीच ही फॅमिली सुद्धा आपल्यावर प्रेम करते. तर ते फॅमिलीला आपण जर सोडलं तर खूप खेदाची गोष्ट आहे. तर मी या फॅमिलीला सदैव ऋणी राहील आणि या फॅमिलीला कधीच सोडणार नाही मी. येस येस येस, कारण ही फॅमिलीच आपली ग्रेट अशी फॅमिली आहे, रॉयल अशी फॅमिली आहे. आणि या फॅमिलीशी जो माणूस जोडतो तो कायम या फॅमिलीशी जोडून राहतो. जे अनुभवले आहेत 1-2 महिना 3 महिना, तर त्यांनी कधीही ते असे लोक कधीही सोडून जाणार नाहीत किंवा जाणार नाहीत. ठीक आहे सर, खूप छान सर. धन्यवाद सर, आपण आपला अनुभव इथं शेअर केल्याबद्दल.